नमस्कार. लोकमानसाचा महाउत्सव पुण्याचा गणेशोत्सव या पुनीत बालन यांच्या संकल्पनेमधनं साकारलेल्या मुलाखतींच्या संवादाच्या मालिकेमध्ये आज आपण भेटणार आहोत श्रीराम ढोलताशा पथकाचे युवा वादक तेजस फाटक यांना. तेजस नमस्कार. नमस्कार. या मुलाखतीच्या आजच्या भागात मनपूर्वक स्वागत. धन्यवाद. आम्हाला सगळ्यांना एक उत्सुकता आहे. श्रीराम ढोलताशा पथकाची स्थापना कधी झाली आणि कोणी केली? मुळात श्रीराम पथक चॅरिटेबल ट्रस्ट हे जे आहे हे 1997 साली स्थापना झाली. बरं. 1997 साली काही विशिष्ट विचारांची तरुण मंडळी की त्यावेळेला काही चुकीच्या गोष्टी समाजात घडत होत्या त्या घडू नये म्हणून काही लोकं प्रयत्न करत होती. तर ही जी आत्ताची जी युवा पिढी आहे यांना कुठल्या तरी एक चांगल्या पद्धतीने चांगली दिशा देणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला एकत्र आलं पाहिजे आणि गणेशोत्सव हे माध्यम म्हणजे मुळात हा गणेशोत्सव जो आहे तो जेव्हा स्थापन झाला सार्वजनिक गणेशोत्सव जेव्हा संकल्पना आली ती लोककल्याणासाठी आली आणि या लोककल्याणाचा वसा ज्या लोकांनी घेतलेला होता त्या लोकांनी काही विशिष्ट मंडळींनी एकत्र येऊन हा उत्सव पुढे नेण्यासाठी त्यांच्या पद्धतीने श्रीराम पथक म्हणजे श्रीराम मंडळ हे तेव्हा कार्यरत होतं. नंतर पुढे ते श्रीराम पथक चॅरिटेबल ट्रस्ट म्हणून रजिस्टर झालं. बरं. तुम्ही स्वतः किती वर्ष या पथकामध्ये आहात? मी स्वतः 2004 पासून श्रीराम पथकामध्ये आहे. थोडंसं आधीचं सांगायचं झालं तर भाऊसाहेब रंगारी गणपती हा मी शेजारीच राहिला असल्यामुळे माझ्या लहानपणीपासून मी भाऊसाहेब रंगारीचा कार्यकर्ता आहे. हो हो. वा वा. नंतर मी पथक जॉईन करणं आणि ह्या ह्याच्यात मग आम्ही श्रीराम पथकात गेलो. वा. कालांतराने तीच मिरवणूक भाऊसाहेब रंगारींची श्रीराम पथकाने वाजवायला सुरुवात केली. वा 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 वा. साधारण 2007 पासून श्रीराम पथक भाऊसाहेब रंगारींच्या पुढे सेवा देत आहे. वा. तेव्हा बाकीचे कुठलेही पथक आणि हे कुठे भाऊसाहेब रंगारींपुढे नव्हतं तेव्हापासून श्रीराम पथक भाऊसाहेब रंगारींबरोबर आहे. वा वा वा. श्रीराम पथकामध्ये आता किती वादक आहेत? मुळात श्रीराम पथकामध्ये वादक संख्या जी आहे ती साधारण 450 ते 500 या अंदाजे असते. त्यामध्ये ढोल ताशा ध्वज झांज असे वेगवेगळे अंग आपण सांभाळतो. वा. तुमचं वाद्य कोणतं आहे? मी स्वतः ढोल वाजवतोय. बरं. वा. आणि या पथकामधले जे वादक आहेत कारण आता ढोल ताशा पथकांबद्दलचं आकर्षण इतकं प्रचंड प्रमाणात झालेलं आहे तर समाजाच्या कोणत्या स्तरातली मंडळी श्रीरामचे सभासद आहेत? मुळात आपण असं कुठलाही स्तर किंवा हे मानत नाही. आपण समाज कल्याणासाठी जेव्हा पथक तयार केलेलं आहे प्रत्येक घटक समाजातला कव्हर होईल अशा पद्धतीनेच आपण सर्वजणांना एकत्र आणू. बरं. श्रीराम पथक जेव्हा तयार झालं तेव्हा त्याच्यामध्ये कुठलेही असं घटक किंवा हे नव्हतं. फक्त एकच आहे की आम्ही काही वयोमर्यादा घालून दिलेल्या आहेत की त्या वयापुढे साधारण 15 वयोमर्यादेपुढे जे वादक असतील ते अगदी आमचे सर्वात युवा वादक ज्यांना म्हणता येईल असे 80 वर्षाचे आजोबा आहेत ते अजूनही ढोल वाजवतात. भाऊसाहेबांची मिरवणूक जवळजवळ अर्धी मिरवणूक करतात शेवटच्या दिवशी. वा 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 वा. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तरुण पिढीला आज आपण तुम्ही म्हणतो असं की एक चालना देणं गरजेचं होतं. त्यामध्ये आत्ताची असलेली तरुण पिढी यांचा नाद आणि लय यांच्याशी खूप कनेक्शन आहे. त्यांना जर का एखाद्या विशिष्ट पद्धतीने तुम्ही मार्ग देऊ शकलात त्यातनं तुम्ही जे काही उत्पन्न येतं त्यातनं तुम्ही म्हणजे समाजोपयोगी सगळी कार्य करणारच आहात पण त्यात तरुण पिढीला एक दिशा देण्यासाठी कुठंतरी बांधणं गरजेचं आहे. ते काम म्हणजे श्रीराम पथकच नाही अनेक पथकं करत आहेत आज पण आपण प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने जो काही वाटा उचलायचा आहे समाज कल्याणाचा तो श्रीराम पथक गेली 25 वर्ष करतो आहे आणि आम्ही तसा प्रयत्न करतोय असं म्हणू. ढोलताशाचं वादन श्रीराम पथक कोणत्या कोणत्या मंडळांच्या गणपतीपुढे करत असतं? सुरुवात म्हणायची तर अगदी सुरुवातीच्या काळात आपण अहिल्यादेवी मंडळ त्यानंतर पत्र्या मारुती मंडळ इथून सुरुवात केली. कालांतराने केसरीवाड्याचा मिरवणूक आपल्याकडे चालू झाली. नंतर भाऊसाहेब रंगारींची हे झाली. तर मानाच्या सकाळी म्हणा तर 4 गणपतींपुढे श्रीराम पथक वादन करतं. बरं. एक कसबा केसरीवाडा भाऊरंगारी आणि बाबूगेनू अशा 4 मंडळांपुढे श्रीराम पथक आजपर्यंत वादन करत आहे. वा. या वादनाच्या व्यतिरिक्त ढोलताशा पथकांचे एक सोशल कमिटमेंटनीसुद्धा कामं करत असतात सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेने. त्या क्षेत्रात श्रीरामचं काय योगदान आहे?
आता गेली 25 वर्ष, अगदी मूळ सांगायचं झालं तर रक्तदान शिबिर हे करतोच आपण, हे पहिल्या वर्षापासून रक्तदान शिबिर घेतो आहे. पण अलीकडच्या वर्षात थोडीशी एक महत्त्वाची गोष्ट जी आम्हाला जाणवली ती अशी होती की हीच तरुण पिढी घरच्यांबरोबर कनेक्टेड नाही आहे. आज डिजिटल नेटवर्कच्या जमान्यात असं झालेलं आहे की घरातली एखादी गोष्ट आईला सांगायची असेल तर तेही व्हॉट्सअप केलं जातं. तर श्रीराम पथकामध्ये सगळ्यात महत्त्वाचे आम्ही 2 कार्यक्रम घ्यायला सुरुवात केली. तो पहिला म्हणजे रक्षाबंधनाचा उत्सव. बरं, 2 कुठल्याही प्रकारचा समाज जेव्हा तुम्हाला बांधायचा आहे तेव्हा त्या समाजातली सगळी जी काही लोकं आहेत ती एकत्र आणायची असतील तर त्यांची मनं जुळणं महत्त्वाचं आहे. मतभेद किती असू देत पण मनं जुळणं गरजेचं आहे. यासाठी आम्ही रक्षाबंधनाचा उत्सव घेतो. सर्व बांधव, सर्व वादक, मग तो पथक प्रमुख असेल किंवा शेवटचा अगदी वादक असेल, हे एकमेकांना राखी बांधतात. दुसरी गोष्ट अगदी महत्त्वाची म्हणजे पालक परिचय मिळावा. बरं, जेवढे काही वादक आहेत तेवढ्या प्रत्येकाच्या पालकांना आम्ही ह्या वादनाच्या कालावधीतच एकत्र आणतो. त्या पालकांचा परिचय, जे काही आमचे पथक प्रमुख आहेत किंवा खालची कार्यकारिणी आहे ह्यांचा परिचय आम्ही तिथे करून देतो. त्यांच्या पुढे आपण वर्षभरात केलेली जी काही कामं असतील, काही सामाजिक कार्य आहेत, हे सगळ्याचा अहवाल सादर करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पालकांना कळावं की आपला मुलगा श्रीराम पथकात जातो तेव्हा तो काय करतो. कारण वर्षभर एक मुलगा कुठेतरी 2 तास जातोय, तो वादन करतोय, शेवटच्या दिवशी एखाद्या गणपतीपुढे पालक बघतात वा वा छान वाजवतोय. पण त्याच्या व्यतिरिक्त तुमच्या पाल्यांनी जे काही 1-1.5 महिना कष्ट घेतलेले आहेत त्या कष्टाचं फलस्वरूप काय आहे, तर पुढचं वर्षभर आम्ही दर 2 महिन्यांनी एखादा कार्यक्रम घेतो. वा वा वा, बहुरंगारीशी तुमचं वैयक्तिक नातं आहेच आहे पण श्रीरामचं एक पथक म्हणूनही नातं आहे. आणि अलीकडे अजून एक नातं निर्माण झालंय श्रीराम पथकाचं आणि भाऊरंगारीचं. काय आहे ते नातं? असं होतं की भाऊरंगारी गणपती आणि श्रीराम पथक, गणपती पुढे श्रीराम ही एक हे झाली. म्हणजे असं आहे की आमची पहिली मिरवणूक ही भाऊरंगारींचीच असते. सुरुवात भाऊरंगारी, शेवट भाऊरंगारी. वा, असं ते आहे की पहिली मिरवणूक भाऊरंगारीची सुरुवातच होते पथकाची आणि शेवटची मिरवणूक ही भाऊरंगारीने होते. मुळात भाऊरंगारी गणपती पुढे जोपर्यंत ते वादन सुरू होत नाही तोपर्यंत पथक आणि पथकातल्या इतर वादकांनाही असं होत नाही की हा आता गणपती सुरू झाले. हा एक थोडासा म्हणजे भाऊरंगारीची जी सगळी टीम आहे ती आणि आमचे सगळे वादक यांचा असलेलं एक कोऑर्डिनेशन म्हणा किंवा जिवाळा म्हणा. आणि त्यात आता पुनीत दादांनी सुद्धा गेली 2-2.5 वर्ष आमच्याशी संपर्कात राहून ज्या पद्धतीने ते सगळ्या आम्ही कुठलाही छोटा मोठा कार्यक्रम असला तरी आवर्जून पुनीत दादा येऊन उभे राहतात की तुम्ही करताय मी आहे. आणि ते स्वतः आता वाजवतात पण ना श्रीराममध्ये? हो, पुनीत दादा मागच्या वर्षीपासून पूर्णपणे ॲक्टिवली वादन करतायत. म्हणजे पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत दादा स्वतः वाजवतात. आणि म्हणजे मागच्या वेळी पण त्यांनी आम्हाला कमिटमेंट दिलेली होती ती पूर्ण पण केली. शेवटच्या दिवशी दादांनी स्वतः वादन केले. वा वा वा, क्या बात आहे. श्रीराम ढोल ताशा ध्वज पथकाची ही यशाची पताका अशीच फडकत राहू दे ही गणपती बाप्पाच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो. त्यांना सुयश चिंतितो, असंच त्यांनी तरुणाईला आकर्षित करावं, त्यांची ऊर्जा सकारात्मक मार्गावरती वळवावी आणि पुढची पिढी घडवत राहावी या मनापासून शुभेच्छा आहेत. श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टच्या फेसबुक पेजवर, इन्स्टा पेजवर आणि यूट्यूब चॅनेलवर बघत रहा लोकमानसाचा महाउत्सव, पुण्याचा गणेशोत्सव. नमस्कार.